चला मित्रांनो, आता आपण 3 डायमेन्शनल फॉर्म्युले पाहूया। कार्बनचा कोणताही कंपाऊंड असेल, जर आता 3 डायमेन्शनल फॉर्म्युलेमध्ये मांडायचा असेल तर आपण 4 प्रकारे त्यांना 3 डायमेन्शनल फॉर्म्युलेमध्ये मांडत असतो। पहिला फॉर्म्युला आहे तुमचा दिसतो तो फ्लाइंग वेज फॉर्म्युला। हे एक प्रकार आहे जो आपण कार्बनच्या कंपाऊंडला 3 डायमेन्शनल प्रोजेक्शन करणार आहोत। त्याच्यानंतर फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला। हा फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला सुद्धा आपण 3 डायमेन्शनल फॉर्म्युला 2 डायमेन्शनल प्लेन पेपरवर मांडणार आहोत। त्याला 3 डायमेन्शनल कसं इमॅजिनेशन करायचं आहे ते पाहायचं आहे। त्यानंतर न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला, स्पेशली कार्बन कार्बन सिंगल बॉन्डेड कंपाऊंड जे असतात त्यांच्यामध्ये आपण न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला वापरतो। शॉर्स प्रोजेक्शन फॉर्म्युला, असे 4 थ्री डायमेन्शनल फॉर्म्युले आहे जे कार्बनच्या फॉर्म्युल्यांना आपण रिप्रेझेंट करण्यासाठी, वेगवेगळे कन्सेप्ट एक्सप्लेन करण्यासाठी मांडणार आहोत, बरोबर आहे। त्यामुळे आता फ्लाइंग वेज फॉर्म्युला, सुरुवातीचा जो फॉर्म्युला आहे तो समजून घेऊया आपण। तर या फ्लाइंग वेज फॉर्म्युल्यामध्ये सर्वांना माहिती आहे की कार्बन हे टेट्रावॅलंट आहे। आणि आता कार्बन जे असते तर तुम्हाला माहिती आहे की हा जो कार्बन ॲटम आहे, या कार्बन ॲटममध्ये दोन जे ॲटम असतात, चार बॉन्डपैकी दोन बॉन्ड जे असतात ते इन द प्लेन आपण दाखवतो। आणि इन द प्लेन आपण ते सॉलिड बॉन्ड लाईननं दाखवत असतो। आणि म्हणून हे जे बॉन्ड आहेत ज्यांच्यावर ग्रुप कोणतेही असू द्या, आता इथे सपोज एक एच घेतला मी, इथे एक सपोज एच घेतला, तर हे इन द प्लेन याला आपण म्हणत असतो इन द प्लेन, म्हणजे हे जे ग्रुप किंवा आयटम आहे हे प्लेनमध्ये आहे। त्याच्यानंतर जे एक सॉलिड वेज दाखवतो आपण, अशी एक सॉलिड वेज लाईन दाखवत असतो। ही सॉलिड वेज लाईन सांगते की हा जो ग्रुप आहे या कार्बनमध्ये अबव द प्लेन आहे, म्हणजे प्लेनच्या वरत आहे। आणि एक असा एक डॉट डॉट म्हणजे डॅश वेज म्हणतो आपण याला, असा डॅश वेज दाखवत असतो आपण। सपोज इथे असेल OH ग्रुप, तर हा बिहाइंड द प्लेन आहे। याचा अर्थ आहे सॉलिड वेज जर असेल तर हे अबव द प्लेन, याचं मिनिंगच आहे की हे अबव द प्लेन आहे। आणि हे जे डॅश वेज आहे याला म्हणत असतो आपण बिलो द प्लेन। काय असेल? बिलो द प्लेन। म्हणजे कोणताही कार्बनचा जर कंपाऊंड आपण काढतो म्हटलं, जसं आता मी एक कार्बन असा काढलेला आहे, सपोज एक सायक्लिक कंपाऊंड आहे। या सायक्लिक कंपाऊंडमध्ये इथे मी आता जर 4 बॉन्ड दाखवत असेल आणि यामध्ये जर या प्रकारे, आता हे सॉलिड वेज लाईन आहे बघा, तुमच्या समोर दिसते हे सॉलिड वेज लाईन, आणि याच्यानंतर एक अशी डॅश वेज आहे, असा जर असेल तर याचा अर्थ हा जो OH ग्रुप सॉलिड वेजवर आहे आणि हा CH3 ग्रुप हा डॅश वेजवर आहे। तर याचा अर्थ हे जे 2 बॉन्ड दिसतात तुम्हाला, बरोबर आहे, हे जे 2 बॉन्ड दिसतात त्याला आपण म्हणत असतो इन द प्लेन, म्हणजे हे प्लेनमध्ये आहेत, बरोबर आहे। आणि हे जे सॉलिड वेज आहे हे अबव द प्लेन, याचं मिनिंग असं आहे की अबव द प्लेन, हे प्लेनच्या वरत आहेत। आणि याचं मिनिंग आहे की हे बिहाइंड द प्लेन, काय आहे? बिहाइंड द प्लेन, असं आपल्याला इमॅजिनेशन करायला लागत असते। आणि हे जनरली फॉर्म्युले आपण जे वापरणार आहोत, असाच एखादा फॉर्म्युला आपण दुसराही घेतला असेल, सपोज हा एक कार्बन आहे, हे एक कार्बन आहे आणि हे जॉईंट आहे। इथे आपण जर दाखवत असेल हे एक लाईन आणि हे एक लाईन, याचा अर्थ हे जे लाईन दाखवलेले आहे सॉलिड लाईन, त्यानंतर एक ग्रुप आपण अबव द प्लेन दाखवला आहे, तो असा दाखवणार आहोत। त्याच्यानंतर एक जर बॉन्ड त्या कार्बनची चौथी व्हॅलन्सी जी असेल ते अशी दाखवली, तर याचा अर्थ हे बिहाइंड द प्लेन आहे। सपोज इथे असं आपण आता अबव द प्लेन दाखवलेला आहे, आणि त्यानंतर एक चौथा जो बॉन्ड आहे तो डॅश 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 वेजनं ज्याला म्हणतो तो बिहाइंड द प्लेन आहे। म्हणजे असा फॉर्म्युला जर काढत असेल मी, सपोज हा एक फॉर्म्युला दिसतो तुमच्या समोर आहे की नाही, तर इथे जे मी ग्रुप दाखवून राहिलेलो तर हे ग्रुप कुठे आहे असं जर विचारलं गेलं तर हे आहे इन द प्लेन। म्हणजे याचा अर्थ असा आहे की हा फॉर्म्युला लिहित असताना फ्लाइंग वेजमध्ये हे इन द प्लेन आहे, हे सुद्धा इन द प्लेन आहे। आणि हे जो ग्रुप आहे हा काय आहे? अबव द प्लेन, सॉलिड वेज लाईन ज्याला म्हणत असतो आपण ते। आणि हा जो डॅश ग्रुप आहे हा बिहाइंड द प्लेन, काय आहे? बिहाइंड द प्लेन, अशा प्रकारे। म्हणजे याची मिनिंग आपल्या डोक्यातनी फिक्स करून घ्यायचे आहे। तर अशा प्रकारे हे फॉर्म्युले आपण काय करत असतो? रिप्रेझेंट करत असतो फ्लाइंग वेज फॉर्म्युल्यानुसार। आता हे जे फॉर्म्युले आहे जनरली आपण जे कायरल कार्बन ॲटम असतात आहे की नाही, कायरल कार्बन ॲटम, त्यांचे कन्सेप्ट एक्सप्लेन करण्यासाठी वापरत असतो। म्हणजेच ऑप्टिकल ॲक्टिव्हिटीमधले आयसोमर्स, ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी नावाचा जो पॉईंट आहे आपल्याला 12th स्टँडर्डमध्ये येईल तो। तर ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी जे आयसोमर्समधले आहेत, त्यानंतर स्टिरिओ आयसोमर्स म्हणजेच ऑप्टिकल ॲक्टिव्हिटीमधलाच पार्ट आहे तो। त्याच्यानंतर असे बरेचसे
कार्बनचे कॉन्सेप्ट आहे जे एक RS नॉमेनक्लेचरमधून येईल, R आणि S नॉमेनक्लेचर कायरल कार्बन ॲटमचं. तर यासाठी हे कन्सेप्ट आपण यूज करत असतो. तसेच बरेचसे कार्बोहायड्रेट्स, त्यानंतर प्रोटीन्स यांचे फॉर्म्युलेसुद्धा आपल्याला 3 डायमेन्शनल फॉर्म्युले आपल्याला या पद्धतीनं फ्लाइंग वेज फॉर्म्युल्यामध्ये समजून घ्यायचे असतात. म्हणून तुम्हाला कार्बनला 4 व्हॅलन्सी ज्या असतात ते ॲक्च्युली 3 डायमेन्शनल फॉर्ममध्ये कार्बन कसा असतो तो फ्लाइंग वेज फॉर्म्युल्यानुसार असा रिप्रेझेंट करतो. सेकंड जो फॉर्म्युला आहे तो आहे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. हेच जे आपण फ्लाइंग वेज फॉर्म्युले लिहिलेले आहेत तर याला आता फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युल्यामध्ये आपण कसं लिहिणार आहोत. तर फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युल्यामध्ये आपण जे 3 डायमेन्शनल फॉर्म्युला आहे तो 2 डायमेन्शनल प्लेन पेपरवर कसा लिहायचा आहे. तर इथे जे व्हर्टिकल लाईन दिलेली असते त्या व्हर्टिकल लाईनवर लॉंगेस्ट कार्बन चेन दाखवत असतो आणि हा जो क्रॉस आहे बघा इथे जे क्रॉस दिसतात, हा एक पॉईंट दिसतो आणि हा एक पॉईंट, हे जे क्रॉस असतात क्रॉस इंडिकेट काय इंडिकेट करत असतात, इंडिकेट द कार्बन ॲटम. इथे कार्बन आपण दर्शवत नाही, तो क्रॉस जो आहे जिथे क्रॉस झालेला आहे तो काय इंडिकेट करते, कार्बन ॲटम इंडिकेट करत असते. आणि जी लॉंगेस्ट चेन असते हे जे व्हर्टिकल आहे याच्यावर आपण काय करत असतो, लॉंगेस्ट कार्बन चेन जे असते चेन हे व्हर्टिकली आपण काय करत असतो, प्लेस करत असतो. ठीक आहे. याचं मिनिंग असं आहे की हे जे ग्रुप इथे असेल, सपोज इथे असेल CHO ग्रुप आहे आणि इथे असेल CH2OH ग्रुप. तर हा जो ग्रुप आहे याचा अर्थ हा बिहाइंड द प्लेन आहे. काय आहे, बिहाइंड द प्लेन, प्लेनच्या मागं आहे हा. आणि हाही सुद्धा ग्रुप जो व्हर्टिकल पार्टवर खाली असेल तोही आपण इमॅजिनेशन करत असताना बिहाइंड द प्लेन असं इमॅजिनेशन करायचं आहे. आणि जे ग्रुप आता इथे सपोज OH आहे आणि इथे H आहे हे फ्रंट साईडनं इमॅजिनेशन करायचे आहे, म्हणजे अबाव द प्लेन म्हणून कन्सिडर करायचे आहे. हा ग्रुप आणि हा जो ग्रुप तुम्हाला H दिसते हा अबाव द प्लेन असं आपल्याला इमॅजिनेशन करायचं आहे. इथेही तुम्ही सपोज हा OH आणि इथे H, तर हे जे दोन ग्रुप आपण दाखवणार आहे हे काय आहे, अबाव द प्लेन आहे. असं आपल्याला अबाव द प्लेन असं आपल्याला इमॅजिनेशन्स करावं लागते. त्याच्यामुळे कोणताही फॉर्म्युला, जसं मी इथे एक फॉर्म्युला जर काढत असेल 1 2 3 अशा प्रकारे, तर हा जर मी ग्रुप CHO घेतला, हा OH, हा H, हा H, हा OH, हा OH, हा H आणि हा CH2OH. तर याचं मिनिंग आहे की हे जे व्हर्टिकल लाईनवर 1 2 तुम्हाला क्रॉस दिसतात, 1 2 आणि 3 हे जे क्रॉस दिसून राहिले तुम्हाला, तर हे क्रॉस काय आहे, नथिंग बट द कार्बन ॲटम, कायरल कार्बन ॲटम, असिमेट्रिकल कार्बन ॲटम आहेत ते, म्हणजे ज्याला 4 वेगवेगळे ग्रुप किंवा ॲटम अटॅच असतात. आणि हा जो ग्रुप आहे हा बिहाइंड द प्लेन असं इमॅजिनेशन करायचं आहे. बिहाइंड द प्लेन जेव्हा आपण एखादा कन्सेप्ट समजून घेतो हाही आहे तो बिहाइंड द प्लेन असं कन्सिडर करायचा आहे, बिहाइंड द प्लेन. आणि हे जे दोन ग्रुप दिसतात हॉरिझॉन्टल लाईनमध्ये, तर हे जे ग्रुप असतात हॉरिझॉन्टल लाईनमध्ये हे आहे अबाव द प्लेन. हे दोन्ही जे ग्रुप आहेत ते आपण अबाव द प्लेन असे इमॅजिनेशन करायचे आहेत. त्याच्यामुळं हे जे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे, जे 3 डायमेन्शनल फॉर्म्युला 2 डायमेन्शनल फॉर्ममध्ये प्लेन पेपरवर लिहिण्याची एक पद्धत आहे. चला आता आपण तिसरा जो फॉर्म्युला आहे तो न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे. आणि हा जो न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे यातही आपण 3 डायमेन्शनल सिंगल बॉन्डेड कंपाऊंडला कसं लिहितो ते आपण इथे पाहणार आहोत. बघा आता इथे मी फॉर्म्युला काढतो, एक CH3 इथेन काढला आहे, हा कार्बन नंबर 1 आणि हा कार्बन नंबर 2. हा झाला तुमचा फ्रंट कार्बन ॲटम, कार्बन नंबर 1. आणि दुसरा जो आहे तो रेअर कार्बन ॲटम आहे. तर आता मी फ्रंट कार्बन ॲटम एका दुसऱ्या कलरनं दर्शवतो इथे बघा, लक्षात ठेवायचं आहे. हा फ्रंट कार्बन ॲटमचे जे 3 हायड्रोजन आहे आणि कार्बन आपण असा एक डॉटनं दर्शवणार आहोत. आणि हे जे फ्रंट कार्बन आहे आपला कार्बन नंबर 1, तर त्याला आपण या कलरनं दर्शवतो. आणि कार्बन नंबर जो सेकंड आहे ज्याला आपण रेअर कार्बन म्हणू, जो सेकंड नंबरचा कार्बन आहे हा आपण सर्कलनं दर्शवायचा असतो. कशानं दर्शवायचा असतो, सर्कलनं दर्शवायचा असतो. आणि याच्यावरचे हायड्रोजन ॲटम एक्झॅक्टली या कार्बनच्या जर बिहाइंड असेल, हा हायड्रोजन ॲटम याच्या बिहाइंड असेल म्हणजे एक्झॅक्टली मागं असेल, इथेही हा एक्झॅक्टली मागं असेल, असं जर असेल, किंवा आपण याला एक्झॅक्टली काय करू शकतो, रोटेट करू शकतो. सपोज 180 डिग्रीनं जर रोटेट केलं तर हा वाला हायड्रोजन आता खाली येऊन जाईल, बरोबर आहे. एक कार्बन ॲटम आपण फिक्स ठेवू, जो आपण पहिला कार्बन घेतला होता तो आता फिक्स ठेवू. जसं मी ग्रीन लाईननं पहिला कार्बन ठेवला होता तो जशाल तसाच आहे, त्याचे हायड्रोजन ॲज इट इज दिसतात तुम्हाला. त्याच्यानंतर जो आपण
दुसरा घेतलेला आहे तो रेअर कार्बन ॲटम आपण कशानं दर्शवून राहिलं, सर्कलनं. पण आता याची एक्झॅक्टली आपण रोटेशन काय केलं, 180. तर हा हायड्रोजन इथे येऊन जाईल, हा हायड्रोजन इथे येऊन जाईल आणि हा हायड्रोजन इथे येऊन जाईल. याला आपण इक्लिप्स या टाईपचं कॉन्फिगरेशन म्हणत असतो आणि याला म्हणत असतो आपण स्टॅगर्ड. काय म्हणतो, स्टॅगर्ड कॉन्फिगरेशन म्हणत असतो. अशा प्रकारे आपण न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युल्यानुसार कोणत्याही सिंगल बॉन्डेड कंपाऊंडचे कॉन्फिगरेशन्स म्हणजे त्यांची अरेंजमेंट 3 डायमेन्शनल स्पेसमध्ये हे दर्शवण्याची एक पद्धत आहे. जसं आता आपल्याला एक एक्झरसाइजमध्ये प्रोपेनचं काय काढायला सांगितलेलं आहे, या प्रकारचं न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला काढायला लावलेला आहे. तर प्रोपेन घेतो आता मी CH2 CH3. आता याला कार्बन नंबर 1 घ्या, याला कार्बन नंबर 2 घ्या. आता मी कार्बन नंबर 1 जर दर्शवत असेल तर कार्बन नंबर 1 आता मी ग्रीन लाईननं दर्शवतो. बघा, हा कार्बन नंबर 1 आहे, याची एक बॉन्ड, दुसरा बॉन्ड आणि तिसरा बॉन्ड एक्झॅक्टली. आता याच्यातनी मी एक CH3 ग्रुप हा घेतला मी, आहे ना. याला 2 हायड्रोजन आहे वापस, हा एक हायड्रोजन आणि हा एक हायड्रोजन. त्यानंतर मी जो रेअर कार्बन आहे म्हणजे हा वाला रेअर कार्बन आता मी तुम्हाला जे दाखवत होते कशानं दर्शवत असतो आपण, सर्कलनं दर्शवत असतो. एक्झॅक्टली हायड्रोजन जर त्याच्या मागं असेल तर आपण काय लिहिणार आहोत, इक्लिप्स फॉर्म जो असा आहे तो असा लिहिणार आहोत. हा जर 180च्या डिग्रीनं आपण रोटेशन्स केला तर वापस आपण जेव्हा याचे फॉर्म लिहिणार आहोत तेव्हा फ्रंट कार्बन मी फिक्स ठेवतो. बघा, आता फ्रंट कार्बन जे आहे तो फिक्स ठेवू, म्हणजे फ्रंट कार्बन जो असेल तो आपण फिक्स ठेवू, जे आपण ग्रीन लाईननं दर्शवून राहिलो. तर इथे CH3, इथे H आणि इथे H. हे तुमचा CH3 ग्रुप आहे, हा H आहे आणि हा H आहे. आणि जो रेअर कार्बन आहे म्हणजे जो मागच्या साईडचा कार्बन आहे तो आपण कशानं दर्शवत असतो, सर्कलनं. पण आता हा हायड्रोजन एक्झॅक्टली अपोजिट साईडनं येऊन जाईल, इथे येऊन जाईल, इथे H येऊन जाईल, इथे H येऊन जाईल. हे झालं त्याचं स्टॅगर्ड फॉर्म. आणि हे दोन आपण फॉर्म पाहत असतो, एक इक्लिप्स फॉर्म आणि दुसरे स्टॅगर्ड. याच्या मधातही खूप सारे अरेंजमेंट तयार होत असतात 3 डायमेन्शनली इमॅजिनेशन जेव्हा करू तेव्हा. तर अशा प्रकारे आपण न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युल्यानुसार कंपाऊंडचे स्ट्रक्चर ड्रॉ करत असतो. फ्रंट कार्बन आणि रेअर कार्बन ॲटम. हा जो कार्बन दाखवतो आपण याला आपण म्हटलं आहे की आपण हा फ्रंट कार्बन ॲटम आहे आणि हा जो आहे हा रेअर कार्बन ॲटम आहे. तर रेअर कार्बन आपण सर्कलनं दर्शवून राहिलो, हे सर्कलनं दर्शवतो आणि फ्रंट कार्बन ॲटम आपण अशा लाईननं दर्शवत असतो. आणि जेव्हा इमॅजिनेशन्स करतो आपण सिंगल बॉन्डला तर एक्झॅक्टली आपण एका मागे एक जर पाहिलं तर एक हायड्रोजन दुसऱ्या हायड्रोजनच्या मागं लपलेला दिसेल, त्याला आपण कोणता फॉर्म म्हणतो, इक्लिप्स. आणि एक्झॅक्टली जर त्याला 180 डिग्रीनं रोटेट केलं तर आपल्याला स्टॅगर्ड नावाचं कॉन्फिगरेशन तयार होईल. आता हेच आपण जे न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे असाच आपण एक शॉर्स प्रोजेक्शन फॉर्म्युला सुद्धा ड्रॉ करत असतो. सपोज मला इथेनचाच फॉर्म्युला काढायचा आहे तर शॉर्स प्रोजेक्शन फॉर्म्युल्यामध्ये काढणार आहोत. इथे आपण कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड हा एका क्रॉस लाईननं दर्शवत असतो, अशी एक लाईन दर्शवतो. बघा, आणि याच्यावर जे ग्रुप किंवा ॲटम अटॅच आहे, सपोज हा एक हायड्रोजन आहे, इथे दुसरा हायड्रोजन आहे आणि इथे तिसरा हायड्रोजन आहे. तसंच याच्या मागे एक्झॅक्टली हा हायड्रोजन आहे, त्यानंतर हा हायड्रोजन या हायड्रोजनच्या मागे आहे आणि हा हायड्रोजन या हायड्रोजनच्या, म्हणजे एक्झॅक्टली हे एकमेकांच्या बिहाइंड आहे, जस्ट लाईक दॅट ऑफ इक्लिप्स याच्यासारखे. सपोज मी 180नं याला काय केलं आहे, रोटेट केलेलं आहे. तर 180नं जर आपण रोटेट केलं तर तुम्हाला हेच कसे दिसतील, पहिला कार्बन मी फिक्स ठेवतो, H H H, आहे की नाही. पण आता हा जो कार्बन आहे एक्झॅक्टली कुठं आलेला दिसेल आपल्याला, इथे आलेला दिसेल, म्हणजे तो इथे येऊन जाईल आणि हे त्याच्या दोन असे होऊन जाईल. त्यामुळं हे अशा टाईपचं कॉन्फिगरेशन भेटल. तर याला आपण स्टॅगर्ड फॉर्म म्हणू आणि याला काय म्हणू, इक्लिप्स फॉर्म म्हणू. तर अशा प्रकारे हे 3 डायमेन्शनल फॉर्म्युले जे असतात ते आपण काही कन्सेप्ट समजून घेण्यासाठी, आयसोमर्स जे स्पेशली कन्सेप्ट आहे, म्हणजे हे दोन कंपाऊंड एकमेकांना स्पेसमध्ये कसे डिफर आहे हे समजून घेण्यासाठी हे 3 डायमेन्शनल फॉर्म्युल्यांचा वापर होणार आहे. जनरली आपण आपल्या डेली यूजमध्ये आपण 2 डायमेन्शनल फॉर्म्युल्याचाच वापर करणार आहोत, कंडेन्स फॉर्म्युला आणि दुसरं डॅश फॉर्म्युला. जेव्हा आपल्याला बेसिकली काही कन्सेप्ट समजून घ्यायचे असेल तर त्याच वेळेस आपण 3 डायमेन्शनल फॉर्म्युल्यांचा यूज करत असतो. त्यामध्ये फ्लाइंग वेज फॉर्म्युला आहे, फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे, न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे आणि शॉर्स प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे. फ्लाइंग वेज फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की कार्बन आपण दर्शवत असतो आणि तो कार्बन दुसऱ्या 4 ॲटमला जो अटॅच आहे ते ग्रुप आपण कसे दर्शवत असतो, जे
सॉलिड वेज आहे ते अबव द प्लेन, जे सिंपल वेज आहे त्याला आपण सिंपल सॉलिड लाईन आहे त्याला इन द प्लेन, आणि जे सॉलिड डॅश वेज आहे त्याला आपण बिलो द प्लेन असं दर्शवत असतो. त्यानंतर फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युल्यामध्ये 3 डायमेन्शनल फॉर्म्युला आपण 2 डायमेन्शनली कसा लिहितो, तर व्हर्टिकल लाईनवर कार्बनची चेन लिहायची आहे, लॉंगेस्ट चेन, त्यावर जे ग्रुप किंवा ॲटम असेल ते शेवटी जे अटॅच आहेत ते हे कशा आहेत, बिहाइंड द प्लेन असतात, आणि जे हॉरिझॉन्टल लाईनवर जे ग्रुप किंवा ॲटम अटॅच असतात ते अबव द प्लेन असतात. कसे असतात, अबव द प्लेन. आणि न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युल्यामध्ये आपण कार्बन कार्बन सिंगल बॉन्डमधलं जे अरेंजमेंट दाखवणार आहे 3 डायमेन्शनली, तर एक उदाहरण इथेन घेतलं आपण, तर हा फ्रंट कार्बन आपण ग्रीन पॉईंटनं दाखवलेला आहे, आणि जो रेअर कार्बन आहे म्हणजे मागचा कार्बन आहे तो सर्कलनं दाखवला जात असते. एक्झॅक्टली 2 हायड्रोजन एकमेकांच्या अपोजिट जेव्हा असतात त्यांना आपण इक्लिप्स फॉर्म म्हणतो. तेच जर आपण 180 डिग्रीनं रोटेट केलं तर त्याचा कोणता फॉर्म तयार होत असते, स्टॅगर्ड फॉर्म तयार होत असते. तर हे सध्या तुम्ही प्रॅक्टिसचा पार्ट आहे. जसं जसं फॉर्म्युले तुम्हाला येत जातील, जसं फॉर्म्युल्यांची माहिती होत जाईल 11th स्टँडर्डमध्ये, तसं तुम्ही फॉर्म्युले ड्रॉ करत जासाल, आणि काही कन्सेप्ट आहे जे यांच्याच बेसिसवर आपल्याला काय करायचे आहे, एक्सप्लेन करायचे आहे. ठीक आहे, थँक्यू. तुम्ही हा पहिला पॉईंट लक्षात ठेवला असेल तर थोडा आता प्रॅक्टिस करायची आहे. जे काही क्वेश्चन्स आपल्या बुक्समध्ये दिलेले आहेत ते सुरुवातीला सॉल्व करायचे आहे. जसं जसं तुम्ही लेक्चर ऐकसाल तसं हा पार्ट तुम्हाला समजून जाईल. आणि तुम्हाला नवीन लेक्चर टाकलं हे जर माहीत करायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि